तर मॅनहोलबाबत निष्काळजीपणा दिसल्यास कारवाई होणार, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार मुंबईच्या महापौर रितू तावडे यांनी हा इशारा दिलेला आहे। मुंबईमध्ये मॅनहोलचा प्रश्न समोर येतो। अनेकदा मॅनहोलमध्ये काही जण पडल्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत। मॅनहोलबाबत त्यामुळे आता निष्काळजीपणा दिसला तर कारवाई होणार, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचा इशारा मुंबईच्या महापौर रितू तावडे यांनी दिला आहे। सर्वात जर महत्त्वाचा पावसाचा कुठला मोठा विषय असेल तो मॅनहोल्सचा। आता तुम्ही इथे पाहिलं, या ठिकाणी पाण्याच्या खाली मॅनहोल्स आहे, तर तो आपल्याला दिसत नाही। परंतु आता आता तुम्ही पाहिलं तर ही फलकं पण इथे दिलेली आहेत। काही ठिकाणी काम चालू आहे आमचं, त्या ठिकाणी आम्ही पूर्ण कचरा काढायचं काम करतोय, जो रस्त्याने येतोय। ऑलरेडी आम्ही 1.5 महिन्यामध्ये तो कचरा काढला होता, पण आता रस्त्यावरती असलेला कचरा तो स्लोपिंग असल्यामुळे त्या ठिकाणी जमा होतोय। पण तिथे आपण खबरदारीचे फलक पण लावतोय। मुंबईकरांनी कोणीही चालताना फलक वाचून त्याच्या बाजूने जायचं, त्या मॅनहोल्सवरून कोणीच चालायचं नाही।